कोल्ड्रिप सिरप नंतर महाराष्ट्र अन्न आणि औषध प्रशासनानं आता आणखी 2 सिरपची चौकशी सुरू केली आहे। एफडीएनं आपल्या अधिकाऱ्यांना मंगळवारी रेस्पिफ्रेश टीआर आणि रिलाइफ सिरपच्या दूषित बॅचेस शोधून जप्त करण्याचे निर्देश दिले। ही औषधं मूत्रपिंड निकामी होण्यास कारणीभूत ठरतायत आणि त्यानंतर अनेक राज्यांनी या औषधांवरती बंदी घातली आहे। आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट। प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या।